नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आता उन्हाळा सुरू झाला आहे। उन्हाळ्याच्या दिवसात झटपट होणारे कांदा कैरीचे लोणचं करू। त्याकरिता साहित्य बघू। साधारण आकाराचे कांदे 3, अर्ध्या कैरीच्या फोडी, तिखट 1 चमचा, मीठ 1 चमचा, हळद पाव चमचा, मोहरीची डाळ अर्धा चमचा, बेडेकर मसाला अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, तेल फोडणीकरिता, मेथी अर्धा चमचा, साखर चवीनुसार। आता आपण वेळ न घालविता लगेच लोणचं करू। साधारण आकाराचे 3 कांदे उभे पातळ पातळ चिरून घेतले, पातेल्यामध्ये घालते। कैरीचे साल काढून अर्ध्या कैरीच्या फोडी केल्या त्या घालते। त्यात तिखट, मीठ, हळद, मोहरीची डाळ, बेडेकर मसाला थोडासा घालूया। पातेलं हलवून घेते, मिक्स करते, थोडा चमचा फिरवते व चमच्याने मिक्स करते। चवीनुसार साखर घालते, परत पातेलं हलविते, चमच्याने मिक्स करते। 2-3 तास झाकून तसेच ठेवते। 2-3 तासांनी लोणचं बघू। रंग छान आला। कैरी कांद्याचं लोणचं लगेच खायला चांगलं वाटतं। हे लोणचं जास्ती मुरवट ठेवण्याची गरज नाही। लोणच्याचा रंग छान दिसतो। याला तेलाची फोडणी घालूया। पातेल्यामध्ये तेल घालते, तेल तापले, मेथी घालते, मोहरी पण घालू शकता। गॅस बंद केला, हिंग घालते। तेल थंड झाले, लोणच्यामध्ये तेल घालू, मिक्स करते। कांद्याचे झटपट लोणचं तयार झाले। दुपारी नाश्त्याच्या वेळी पोहे उपमा सोबत सर्व करावे किंवा जेवताना पण सर्व करता येतं। जर छोटे छोटे कांदे असतील तर मधून काप करून सगळ्या कांद्याचे पण लोणचं करू शकता। हे आपले झटपट कांदा कैरीचे लोणचं तयार झाले।